तुमचे सगळे संपादक एकत्र येतात आणि एका भाषेत बोलतात, हीच मोठी बातमी आहे. अन्यथा आमच्या एवढा तुच्छतावादी वर्ग दुसरा कोणताही नाही. राम शेवाळकर नेहमी एक गोष्ट बोलायचे. ते म्हणायचे की काही माणसं अशी असतात की त्यांच्या मनात एक सदैव विचार असतो की परमेश्वरानं आम्हाला जन्माला घातला आहे आणि आम्ही अजून हयात आहोत. असं असताना ही बाकीची माणसं का बरं जन्माला यावी? आमच्यापैकी बहुतेकांमध्ये ही वृत्ती असते. तुम्ही त्या साऱ्या वृत्तीवर विजय मिळवून एकत्र आलात आणि ती बुद्धी माधव गडकरींनी तुम्हाला दिली, याबद्दल मी तुमचंही अभिनंदन करतो आणि गडकऱ्यांना अभिवादन करतो. गडकऱ्यांची आणि माझी भेट पहिली झाली ती आसामामध्ये. आसामचं आंदोलन एप्रिल 1980 अतिशय उग्र अशा पातळीवरचं होतं. 21 लाख लोक तुरुंगात होते, 21 लाख. तेव्हा मी आसामची वार्तापत्र लिहायला तिथं गेलो होतो आणि माधवराव लोकसत्तेतून आले होते. मी पहिल्यांदा गेलो, त्यामुळं आसामच्या आंदोलनाच्या सगळ्या नेत्यांशी मीच गडकऱ्यांची भेट करून दिली. त्यानंतर दुसरा प्रसंग, माझ्या 2 कादंबऱ्यांचं प्रकाशन त्यांच्या हातून चंद्रपूरला झालं. त्यासाठी ते आले. त्यांचा हातगुण असा विलक्षण की त्या दोन्ही कादंबऱ्यांवर पुढे चित्रपट निघाले. पुढे त्यांनी मला लोकसत्तेत बोलवून घेतलं आणि मी लोकसत्तेमध्ये आलो. 1 वर्षपर्यंत मी त्यांचा नागपूरचा सहकारी म्हणून काम केलं. एक अतिशय देखणं व्यक्तिमत्व होतं. अतिशय प्रसन्न चेहऱ्याचा माणूस होता. काही माणसांना पाहिलं तरी आनंद व्हावा आणि मन प्रसन्न व्हावं अशी माणसं असतात काही. त्यात गडकरी होते. ते बोलायचंही तसेच, वागायचंही तसेच. वागणूक अतिशय प्रेमळ होती आणि कोणतीही गोष्ट समजुतीच्या स्वरात आपल्या सहकाऱ्यांना ते सांगायचे. असा संपादक आम्ही पाहिला. त्यांच्यासोबत काम करता आलं हे आमचं भाग्य आहे. माधवराव गडकऱ्यांच्या नंतरचा जो काळ आहे, ज्या काळासंबंधीची आत्ता आपण चर्चा ऐकली, अतिशय चांगली चर्चा ऐकली, उद्बोधक अशी चर्चा होती. अनेक गोष्टी मला देखील नव्या होत्या त्यातल्या. हा जो काळ आहे, या काळामध्ये गडकऱ्यांच्या वेळी पत्रकारांना जे वातावरण अनुकूल होतं ते आज राहिलेलं नाही. हे अत्यंत स्पष्टपणे आपण समजून घेतलं पाहिजे. जे वातावरण टिळक आगरकरांच्या काळात होतं ते नंतरच्या काळात राहिलं नाही. नंतरचं पुढे संपलं आणि गडकऱ्यांच्या काळातलं आज राहिलं नाही. काही महिन्यांच्या पूर्वी महाराष्ट्राच्या राज्यपालांच्या हातून मला आर्य चाणक्य पत्रकारिता पुरस्कार दिला गेला. तर पुरस्काराचा स्वीकार करताना मी जे भाषण केलं, तर माझ्यासोबत विधिमंडळातल्या एका चांगल्या आमदाराचा, एका ॲडव्होकेट खांबाटा जे ॲडव्होकेट जनरल आहेत त्यांचा, आणि श्रीकर परदेशी यांचाही सत्कार झाला. मी राज्यपालांना उद्देशून असं म्हणालो की लोकशाहीतल्या 4 स्तंभामध्ये काम करणाऱ्या चौघांचा तुम्ही आत्ता सत्कार केला, पण राज्यपाल महोदय, या 4ही स्तंभांनी आणि त्या स्तंभात राहणाऱ्या आमच्यासारख्या लोकांनी या स्तंभांची प्रतिष्ठा घालवलेली आहे. तुम्ही विधिमंडळातल्या माणसाचा सत्कार केला, पण ज्या दिवशी संसदेतल्या माणसांनी प्रश्न विचारायला पैसे मागितले लोकांना, त्या दिवशी संसदेची प्रतिष्ठा गेली. मंत्रिमंडळ आणि प्रशासन यांचे धिंडवडे तर आम्ही रोजच छापतो वर्तमानपत्रामध्ये. या श्रीकर परदेशीला तुम्ही पुरस्कार दिला, पण याची बदली करायला तुमचा उपमुख्यमंत्री केवढा आतुर आहे हे जरा बघा कधीतरी. आणि न्यायशाखेचं काय सांगायचं? कायदा मंत्री प्रत्यक्ष समोर बसले आहेत.
या देशामध्ये जेवढे सरन्यायाधीश झाले, या सरन्यायाधीशांपैकी निम्मे सरन्यायाधीश भ्रष्ट होते, अशी जनहित याचिकाच तिथं समोर पडली आहे सर्वोच्च न्यायालयाच्या आज. ती याचिका दाखल झाल्यानंतर जे 3 न्यायमूर्ती निवृत्त झाले तेही पुढे भ्रष्ट होते. म्हणजे 70% इतके भ्रष्ट, न्यायशाखाच भ्रष्ट. आणि आम्ही पत्रकार, मी त्यांना म्हणालो, राज्यपाल महोदय, तुम्ही टिळक आगरकरांचं आमचं नातं सांगितलं, त्या बिचाऱ्यांशी आमचं काही नातं नाही. त्यांचं आमचं काही नातं नाही. त्यांची वर्तमानपत्र संपादकांची वर्तमानपत्र होती, आमची वर्तमानपत्र मालकांची वर्तमानपत्र आहेत. आमचा त्यांचा काही संबंध नाही. ते स्वतःचं लिहित असत आणि ते संघर्षासाठी लिहित असत. फार स्पष्टपणे बोललो. मी म्हणालो, राज्यपाल महोदय, आम्ही पेड न्यूजच्या काळातले संपादक आहोत आणि हे आपणच सांगितलं पाहिजे, लोकांनी कशाला भरायचं. आम्ही पेड न्यूजच्या काळातले संपादक आहोत. मालकांपासून सारे उमेदवारांचे भाव ठरवतात आणि संपादकांना पैसे मागायला पाठवतात त्यांच्याकडे. हे चित्र मी महाराष्ट्रात ठिकठिकाणी पाहिलेलं आहे, आपणही पाहिलेलं आहे आणि आपण वाचलंही आहे यासंबंधी. अशा काळामध्ये आजची पत्रकारिता आहे. गडकरी सुदैवी होते, त्यांना यातलं काही नव्हतं, यातल्या कुठल्याही अडचणी नव्हत्या. आजच्या संपादकाला काय काय करावं लागतं हे मी सांगितलं तर फार चमत्कारी गोष्टी सांगाव्या लागतील तुम्हाला. फार वाईट गोष्टी आहेत. 5 प्रवृत्तींशी, 5 संघटनांशी संघर्ष करावा लागतो त्याला. त्यातली एक संघटना सरकार नावाची आहे आणि ती फार शक्तिशाली संघटना आहे. तिच्या हाती फार ताकद आहे. आम्ही इंग्रजांच्या राजवटीवर टीका करतो, पण इंग्रजांची राजवट संपादकांशी आणि पत्रकारांशी कायद्यानं लढत असे. टिळकांवर खटले भरले. टिळकांच्या जाहिराती बंद करण्याचे वगैरे उद्योग सरकारने त्या केले नाहीत. किंवा गांधींवर खटले भरले, आंबेडकरांवरही खटले भरले. वर्तमानपत्रांवर हल्ले केले नाहीत त्यांनी. आज हे सगळं करता येतं. आणीबाणीमध्ये किती वर्तमानपत्रांच्या जाहिराती बंद झाल्या आणि किती वर्तमानपत्र बंद पाडली गेली हे आम्हाला ठाऊक आहे. आजही वर्तमानपत्रांची गळचिपी कशी केली जाते, संपादकांना बोलवून कसं दटावलं जाते, कसं धमकावलं जाते, हल्ले का होतात वर्तमानपत्राच्या ऑफिसवर आणि हल्लेखोरांना कधीही अटक होत नाही. कारण हल्लेखोरांच्या मागे कोण उभं असतं हे पोलिसांनाही ठाऊक असतं. तर सरकार नावाची एक मोठी यंत्रणा आहे की जी या व्यवसायाच्या स्वातंत्र्याच्या विरोधात उभीच आहे. त्यातून सरकारांना टीका सहन होत नाही. वर्तमानपत्राचं काम टीका करणं हे आहे. आम्ही तुमची जाहिरात करायला बसलेलो नाहीत. आम्ही टीका करणारच. आणि टीका करणं आणि सत्य सांगणं हा वर्तमानपत्रांचा हक्क आहे आणि तो सरकारांनी मान्यच केला पाहिजे. हे खरं आहे. राजू म्हणाला ते की का बोलायचं नाही पत्रकारांशी. देशाचा पंतप्रधान पत्रकारांशी बोलत नाही म्हणजे काय. तुम्ही छापत नसाल पत्रकार तर मी एक गोष्ट सांगतो. आताच्या मंत्रिमंडळामध्ये एक फार मोठ्या मंत्री आहेत. त्या म्हणाल्या की सुरेश जी अखबार वालों से क्या, हमसे भी तो बात नहीं करते. मग मी त्यांना म्हणालो की आप जब अपोजिशन में थी तो बहुत ज़्यादा बोलती थी, अब नहीं बोलती हो. अब हम पेपरवेट बन गए हैं. आता आम्ही पेपरवेट झालो होतो. मी पेपरवेट या नावाचाच एक लेख लिहिला होता. मग जे मंत्र्यांच्या बाबतीत होऊ शकतं, जे प्रशासनाच्या बाबतीत होऊ शकतं, जे मंत्र्यांना रस्त्यात कपडे बदलायला सांगू शकतं सरकार, झालं की हे
पुण्याचा एक मंत्री कुठतरी परदेशात जायला निघाला होता. रस्त्यात फोन आला की तुझ्या अंगात जे कपडे आहेत ते मंत्र्याला न शोभणारे आहेत, परत जा आणि कपडे बदल म्हणून. एवढी जर नजर, बारीक नजर मंत्र्यांवर ठेवली जात असेल तर पेपरवेट कसले, कैदीच म्हणायचे की. यांच्याशी कसं संघर्ष करायचा. आणि यांच्याच बरोबर सारं असतं. सरकार त्यांच्यासोबत असतं, पोलीस त्यांच्यासोबत असतात, लष्कर त्यांच्यासोबत असतं, ब्लॅक कॅट कमांडोज असतात आणि पत्रकार निशस्त्र हिंडत असतात. त्यांच्या मागे कुणीही नसतं. हल्ले होत नाहीत का? आमच्यावर हल्ले होत नाहीत. महाराष्ट्रामध्ये पत्रकारांनी चळवळच केली होती मध्यंतरी की पत्रकारांना संरक्षण देणारी व्यवस्था निर्माण करा, तसा कायदा करा म्हणून. मी त्याला विरोध केला होता. मी त्याला विरोध यासाठी केला आणि आजही करतो की आम्हाला सामान्य माणसंच राहू द्या. समाजामध्ये वेगवेगळे वर्ग निर्माण करायचे नाहीत आता यापुढे. सामान्य माणसं जर सुरक्षितपणे जगू शकत असतील आपल्या पायावर तर पत्रकारांनाही जगताच आलं पाहिजे. ही माझी भूमिका होती त्यावर. पण अशी मागणी झाली होती. तो सरकार हे एक शत्रू. दुसरा अलीकडचा मोठा अडथळा पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये भांडवलदारांचा आहे. काय झालं दिल्लीमध्ये? मुंबईच्या एका बड्या भांडवलदाराच्या पोराच्या गाडीचा अपघात झाला. त्या अपघाताची बातमी एका चॅनलने दिली. त्याबरोबर त्या भांडवलदाराच्या जे सहकारी ते चॅनलच्या संपादकाला भेटले आणि बातमी मागे घ्या, ती बातमी चुकीची आहे हे तुम्ही सांगा, त्याची क्षमा मागा आणि यापुढे आमच्या व्यवहाराकडे आणि आमच्या कंपनीच्या बाबतीमध्ये की आमच्या कुटुंबाच्या बाबतीत जर चकार शब्द बोलाल तर याद राखा. हे छापून आलं आहे सगळीकडे. जेव्हा त्यांनी नाही म्हटलं तेव्हा त्यांनी सगळ्या चॅनेल्सचं जे कॉन्सॉर्टियम आहे त्या कॉन्सॉर्टियमची कॉलर पकडली. त्या कॉन्सॉर्टियमवर 1600 कोटींचं कर्ज होतं. 2600 कोटी रुपये दिले आणि कॉन्सॉर्टियम ताब्यात घेतलं. सगळ्या चॅनेल्स एका रात्रीतून मोदीचे गोडवे गायला लागले. जर बघा की हे सगळं. मी मोदींच्या विरुद्ध नाही, माझा कुठलाही राजकीय पक्ष नाही, पण एकेकाळी मनमोहन सिंगांची साधीशी चूकसुद्धा चव्हाट्यावर आणून त्याला झोडपणारे पत्रकार चॅनेलवरचे मंत्री पेपरवेट झाले तरी बोलत नाहीत. याचा अर्थ काय होतो? कारण ते 2600 कोटी रुपये आहेत. आता तर भांडवलदारांनी स्वतःची वर्तमानपत्रच काढली. सहारावाला कैदेत आहे पण त्याचं वर्तमानपत्र चालू आहे ना. पुढाऱ्यांनी वर्तमानपत्र काढली, भांडवलदारांनी स्वतःची वर्तमानपत्र काढली. जाहिरातीचे पैसे दुसऱ्यांना कशाला द्या, आपल्याच वर्तमानपत्रातून आपल्या जाहिराती करता येतात. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे मग पत्रकारांमध्ये ती वृत्ती येते. हे जे भांडवलदार मालक असतात वर्तमानपत्रात ते कसं बोलतात? मगाशी एका वक्त्याने फार चांगलं उदाहरण सांगितलं, पण ते तेवढंच खरं नाही आहे. त्या देशातल्या पहिल्या नंबरच्या दैनिकाचा मालक, त्याची गोष्ट आहे ही. ती गोष्ट अशी आहे की एक दिवस त्यांनी आपल्या वर्तमानपत्राच्या 36 संपादकांना बोलवलं. तर सगळे वरिष्ठ संपादक होते, श्यामलाल पासून तर आपल्या गोविंदराव तळवलकरांपर्यंत. सगळ्यांना समोर बसवलं. अर्धा तास स्वतः लेट आला. संपादक माणसं मुकाट्यानं बसून राहिली. मालकाचं वय वर्षे 26. सिगारेट ओढत आत आला, खाली टाकली सिगारेट आणि संपादकांना उद्देशून म्हणाला की वेल जेंटलमॅन, आय हॅव कॉल्ड दिस मीटिंग टू टेल